मुंबई गोवा महामार्गासाठी मनसे आक्रमक झाली आहे आणि या महामार्गाचं जवळपास 15 वर्षापासून रखडलेलं काम वेगानं व्हावं यासाठी मनसेची जागर यात्रा सुरू झाली आहे. अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जागर यात्रा सुरू झाली आहे. अमित ठाकरेंची पळसपे फाटा ते खारपाडा पदयात्रा सुरू झाली आहे तर बाळा नांदगावकर यांची प्रेममधील तरण खूप पासून जागर यात्रा सुरू झाली आहे. याशिवाय संदीप देशपांडे राजू पाटील आदी नेते वेगवेगळ्या ठिकाणाहून जागर यात्रेत सहभागी झाले. 15,000 कोटी रुपये खर्चूनही हा महामार्ग पूर्ण न झाल्याचा जाब मनसे या जागर यात्रेतून विचारत आहे. मनसेचे सर्व नेते जागर यात्रा घेऊन संध्याकाळी कोलाडमध्ये येतील आणि तिथं राज ठाकरेंच्या भाषणाने जागर यात्रेचा समारोप होईल. या जागर यात्रेतून आढावा घेतलाय प्रतिनिधी अभिषेक मुठाणी. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न जो आहे तो प्रलंबित आपल्याला बघायला मिळतो आहे. एकूणच रायगडचा पूर्ण संपूर्ण हा जिल्हा असू दे, संपूर्ण रस्ते जो आहे ते या मुंबई गोव्यावरचे आपल्याला खराब बघायला मिळतात. मी सध्याला आहे खारपाडा टोल नाका परिसरामध्ये आणि आपण दुसरी एक बाजू बघू शकता, एक दुसरी जी लेन आहे ती संपूर्णपणे आपल्याला खड्डेमय बघायला मिळते. मी एकूण सध्याला ज्या भागामध्ये आहे सध्या तिथं आपण सध्या बघू शकता की एकीकडे सुंदरसा असा नटलेला हा कोकणचा परिसर आहे तर दुसरीकडे संपूर्णमय खड्डेमय असं रस्ते आपल्याला या संपूर्ण भागामध्ये बघायला मिळतं आहे. कोकण जागर यात्रा ही जी मनसेकडनं काढण्यात आलेली आहे ती सध्याला इथं पोहोचताना बघायला मिळतं आहे आणि आपण समोर बघू शकता अमित ठाकरे असेल, शालिनी ठाकरे असेल किंवा शर्मिला ठाकरे असेल ह्या पायी आपल्याला संपूर्ण हा प्रवास करताना बघायला मिळत आहेत. एकूणच पळसपे फाटा ते खारपाडापर्यंत हा पहिला टप्पा होता आणि या पहिल्या टप्प्याचं समारोप या संपूर्ण भागामध्ये आता आपल्याला होताना बघायला मिळणार आहे. आपण बघू शकतो की ही जी कोकण जागर यात्रा आहे त्यातले कार्यकर्ते जे आहेत ते दाखल होत आहेत, सोबतच अमित ठाकरे असेल ते देखील या भागामध्ये दाखल होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. एकूण यामधली पार्श्वभूमी जर का बघायची तर राज ठाकरे यांच्याकडनं देखील टीका करण्यात आलेली होती. वारंवार राज ठाकरे हे चंद्रयानासंदर्भात जे आहे ती पार्श्वभूमी जी आहे ते जोडताना बघायला मिळत होते. आपण आता बघू शकतो की जे अमित ठाकरे आहेत ते जो ब्रिज आहे तिथनं पाहणी करत आहेत. त्यात प्रामुख्यानं जर का बघायचं तर निकृष्ट दर्जाचं बांधकामासंदर्भात वारंवार उल्लेख होताना दिसतो आहे. एकूण अमित ठाकरे असेल किंवा जे त्यांचे सहकारी आहेत त्यांच्याकडनं देखील या संदर्भात टीका होताना दिसते आहे. आपण सध्या बघू शकतो आहे की मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहे ते या संपूर्ण रस्त्यामध्ये आपल्याला दिसत आहेत आणि त्यातच मोठ्या प्रमाणात यावर देखील टीका होताना बघायला मिळते आहे. निकृष्ट बांधकाम या रस्त्याचा होता असा आरोप जो आहे तो मनसेकडनं करण्यात आला आणि त्यामुळे यात आता संध्याकाळी राज ठाकरे देखील कोलाडमध्ये या संदर्भात सभा घेणार आहेत. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.